नमस्ते फ्रेंड्स, समर स्पेशल सिरीजमध्ये आज आपण बनवणार आहोत कलिंगडाचा ज्यूस व कलिंगडाची स्मूदी। अतिशय हेल्दी व रिफ्रेशिंग असा हा ज्यूस आणि स्मूदी आहे ना, खूपच टेस्टी होते व ज्यांना वेट लॉस करायचा आहे ना त्यांच्यासाठी फार उपयुक्त आहे। या ठिकाणी मी ज्यूस बनवण्यासाठी अर्ध कलिंगड घेतलेला आहे। व्यवस्थित त्याला छोटे छोटे काप देऊन घेऊया। पहा, छोटे छोटे काप दिल्यामुळे आपल्याला त्या कलिंगडामधल्या ज्या बिया असतात ना त्या व्यवस्थित काढता येतात। शक्यतो ज्यूस बनवताना त्यामध्ये कलिंगडाच्या बिया जाऊन देऊ नका, कारण का फार टणक असतात ह्या बिया व पचायलाही खूप जड असतात। या प्रकारे सर्व कलिंगडाचा आतला जो गर असतो ना तो आपण काढून घेऊया। कलिंगडाचे हे जे साल आहेत ना त्याचे खूप छान डोसे तयार होतात। पहा, या प्रकारे एक मोठा बाउल भरून मी कलिंगडाचे लालबुंद क्यूब घेतलेले आहेत। आता एकदम नकळत चिमूटभर आपण टेस्टसाठी यामध्ये मीठ ॲड करूया। कलिंगडाला थोडीशी गोडी वाढावी म्हणून या ठिकाणी मी 2 चमचे खडीसाखर घेते। खडीसाखरेऐवजी तुम्ही या ठिकाणी मधही वापरू शकता किंवा हे दोन्ही खडीसाखर किंवा मध स्किप केलं तरीही चालेल। आता हे छान फाईन पेस्ट करून घेऊया मिक्सरला। पहा, छान अशी या सर्व ज्यूसची फाईन पेस्ट झालेली आहे। शक्यतो ज्यूस किंवा स्मूदी आहे ना ते गाळून घेऊ नका। छोटे छोटे त्यामध्ये स्पार्टिकल राहतात ना ते राहू द्या, कारण का आपल्याला जे फायबर असतं ना ते आपल्या पचनासाठी खूप उपयुक्त असतं। सर्विंग ग्लासमध्ये हे ज्यूस मी काढून घेतलेला आहे। अतिशय हेल्दी व लालबुंद असा आपला कलिंगड ज्यूस तयार आहे। या ठिकाणी आता मी स्मूदी बनवण्यासाठी एक मोठा बाउल भरून कलिंगडाचे क्यूब घेतलेले आहेत, अर्धा ग्लास दूध घेतलेले आहे, खडीसाखर घेतलेली आहे व रोज सिरप घेतलेले आहे। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे कलिंगडाचे क्यूब टाकून घेते व एक छोटा बाउल भरून यामध्ये दूध ॲड करूया। स्मूदी बनवायची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते। ज्यांना फॅट कमी करायचे आहेत ना शरीरातले त्यांच्यासाठी ही स्मूदी फार उपयुक्त आहे। बऱ्याच वेळा डायटिशियन वेगवेगळ्या प्रकारच्या स्मूदी सजेस्ट करतात जे फॅट कमी करायचे असतात त्यांच्यासाठी। आता 2 चमचे या ठिकाणी मी खडीसाखर घेतलेली। खडीसाखर म्हणा किंवा मध म्हणा किंवा साखर म्हणा, हे एकदम ऑप्शनल आहे। कलिंगडाची एक नॅचरलीच गोडी असते, तुम्ही तसं ठेवूनही त्याचा स्मूदी बनवली तरी चालते। पहा, एकदम फाईन पेस्ट मी करून घेतलेली नाही, थोडे थोडे क्यूब याच्यामध्ये कलिंगडाचे आहेत। ही कलिंगडाची स्मूदी मी गाळूनही घेणार नाही। आता सर्विंग ग्लासमध्ये आपण स्मूदी काढून घेऊया। गार्निशिंगसाठी यामध्ये मी ग्लासला सर्व बाजूने रोज सिरप लावून घेते। खूप सुंदर दिसते, दिसायलाही एकदम ज्यूस सेंटरचा फील येतो आणि चवीलाही एकदम अप्रतिम लागते ही स्मूदी। पहा, या प्रकारे मी ग्लासला सर्व बाजूने रोज सिरप लावलेला आहे। रोज सिरपऐवजी तुम्ही या ठिकाणी स्ट्रॉबेरी क्रशही वापरू शकता। आता यामध्ये छोटे छोटे कलिंगडाचे क्यूब करून ठेवलेले आहेत ते टाकते मी थोडे थोडे। स्मूदी पिताना थोडे थोडे मध्ये तोंडामध्ये हे क्यूब येतात ना कलिंगडाचे, अतिशय छान वाटतं हे खायला। आता ग्लासमध्ये आपण स्मूदी काढून घेऊया। शक्यतो ज्यूस म्हणा किंवा स्मूदी म्हणा गाळून घ्यायची नाही, कारण का त्यातले जे पार्टिकल्स किंवा फायबर असतं ना ते आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त असतं। गार्निशिंगसाठी वरनं मी पुन्हा एकदा थोडं थोडं रोज सिरप ॲड करते। या ठिकाणी आपलं कलिंगडाची स्मूदी तयार आहे। पहा, एकदम रिफ्रेशिंग हेल्दी असा वॉटरमेलन ज्यूस व वॉटरमेलन स्मूदी या ठिकाणी पिण्यासाठी तयार आहे। गाईज, रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा। लवकरच भेटूया नवनवीन हेल्दी समर स्पेशल ज्यूस बरोबर। तोपर्यंत स्टे सेफ, स्टे हेल्दी।